सिम्पली लर्न टेक्नॉलॉजीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत आहे. मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इन्सर्ट मेनूमधील टेक्स्ट बॉक्सेस कसे वापरायचे याविषयी माहिती बघितलेली आहे. तर या टेक्स्ट बॉक्सेस बरोबर आपल्याला जर आपल्या डॉक्युमेंटमध्ये काही इक्वेशन्स, काही सिम्बॉल्स जर ॲड करायचे असतील तर ते कशा प्रकारे ॲड करता येतील हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मला इन्सर्ट बटनवरती जायचं आहे आणि तिथून इक्वेशन घ्यायचं आहे आणि त्यानंतर मला कुठलं इक्वेशन आहे अपेक्षित आहे त्या प्रकारे मी ते घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल मला फ्रॅक्शनसाठी मला या पद्धतीचं एक इक्वेशन हवा आहे. तर मी काय करू शकतो बघा, इथे x डिवायडेड बाय y या पद्धतीने मला ते घेता येणार आहे. स्क्रीन थोडी झूम करून घेतली मी इथे बघा. मला जर दुसरं इक्वेशन इथे हवा असेल, मी परत एकदा इन्सर्टवरती जाणार, इक्वेशनवरती क्लिक करणार. कुठल्या टाईपचं इक्वेशन हवंय मला त्या पद्धतीने मी तर तिथे घेणार बघा. ई स्क्वेअर बघा, या पद्धतीने मला ते घेता येते. परत एकदा बघा, मला अजून एखादं इक्वेशन जर हवा असेल तर मी ते कशा प्रकारे घेऊ शकतो. इन्सर्ट बटनवरती जाणार आहे, इक्वेशनवरती क्लिक करणार आहे. या पद्धतीचं मॅट्रिक्स जर मला घ्यायचा असेल तर मी तो या पद्धतीने घेऊ शकतो आणि तो मला या पद्धतीने माझ्या डॉक्युमेंटमध्ये ॲड करता येणार आहे आणि या पद्धतीने तो आपल्याला प्रेझेंट करता येणार आहे. बघा, अजून एखादं इक्वेशन आपण घेऊन बघूयात. बघा, साइन थीटाचा आहे. या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने ते एडिट करता येणार आहे. अजून काही इक्वेशन्स बघूयात आपण. इन्सर्ट वरती मी जातोय, इक्वेशन बघा, माझ्याकडे ऑलरेडी काही इथे या प्रकारे जर मला हवा असेल तर a = πr². परत एकदा इक्वेशन्स, या पद्धतीचे काही इक्वेशन्स मला हवे असतील तर ते मला डायरेक्टली ॲड करता येणार आहे. बघा, इक्वेशन्स या पद्धतीने आता हवं ते आपल्याला यातनं एडिट करता येणार आहे. तो नंतरचा प्रश्न आहे की आपल्याला इक्वेशन कसं हवा आहे त्या पद्धतीने आपल्याला ते तिथे एडिट करून घेता येणार आहे, पण आपण ते या पद्धतीने तिथे ॲड करू शकतो. परत बघा, इक्वेशन मला कुठल्या टाईपमध्ये हवं. मला इथे खूप सारे आपल्याकडे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. आपण ते इथून आपल्या सिलेक्ट करू शकतो आणि आपल्या डॉक्युमेंटमध्ये ते ॲड करू शकतो. आपण हे घेऊ, या पद्धतीने आपल्याला ते घेता येईल आणि आपल्या डॉक्युमेंटमध्ये ॲड करता येणार आहे. फक्त आपल्याला त्यासाठी काय करायचं, इन्सर्ट बटनवरती जायचे, इक्वेशनवरती क्लिक करायचे आणि आपल्यासमोर हवं ते जे काही इक्वेशन आपल्याला अपेक्षित आहे ते आपण घेऊ शकतो किंवा इथूनही आपल्याला ते ऑलरेडी वेगवेगळे इक्वेशन ते घेता येणार आहे. बऱ्याचशा गोष्टी ह्या इक्वेशनमध्ये आहे, त्यासाठी आपल्याला इन्सर्ट बटनवरती जाऊन इक्वेशनवरती क्लिक करावं लागते आणि हवं ते आपण इक्वेशन काय करू शकतो तिथे सिलेक्ट करू शकतो, ॲड करू शकतो. या पद्धतीने खूप सारे आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत इक्वेशनचे, ते आपण इथून सिलेक्ट करून आपल्या डॉक्युमेंटमध्ये ॲड करू शकतो. फक्त इन्सर्ट बटनवरती जायचं, इक्वेशनवरती क्लिक करायचं, हवं ते इक्वेशन तुमच्यासमोर येऊन जाणार आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे ते सिम्बॉल. आपल्याला जर काही सिम्बॉल्स ॲड करायचे असतील आपल्या डॉक्युमेंटमध्ये तर आपल्याला ते इथून ॲड करता येणार आहे. बघा, या पद्धतीचं लेस दॅन ऑर इक्वल टू, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू, प्लस मायनस आपल्याला जर ॲड करायचे असतील तर ते इथून करता येणार आहे.
स्क्रोल केल्यानंतर अजूनही भरपूर सारे सिम्बॉल्स आपल्याकडे इथे अवेलेबल आहेत. सुरुवातीपासून बघूयात आपण. बघा, परसेंट इन्सर्ट सिम्बॉल्स मध्ये मोर सिम्बॉल्स, बघा प्लस इन्सर्ट, खूप सारे सिम्बॉल्स ऑप्शन आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. जे आपल्याला डॉक्युमेंटमध्ये ॲड करायचे असतील तर ते आपण इथून करू शकतो आणि आपलं डॉक्युमेंट अधिकाधिक आपण चांगलं करू शकतो. या पद्धतीने आपल्याला ते सिम्बॉल्स ॲड करता येणार आहे आपल्याला. फॉर एक्झाम्पल आपण आता आपल्या ह्या डॉक्युमेंटमध्ये जाणार, मला इथे कुठलं तरी एक इक्वेशन ॲड करायचे. फॉर एक्झाम्पल मी इक्वेशनवरती जातोय, फ्रॅक्शन ऑफ घेतोय आणि इथे टाईप करतोय x डिवायडेड बाय 1. आलं. मला ह्या डेफिनेशनमध्ये आहे, डेफिनेशनमध्येच मला एक फॉर्म्युला लिहायचा आहे. मी इन्सर्ट बटनवरती जातोय, इक्वेशनवरती क्लिक करतोय, इक्वेशनवरती जातोय आणि a इज इक्वल टू πr² घेतोय. बघा, या पद्धतीने मला ते आपल्या डॉक्युमेंटमध्ये येऊन जाणार आहे. पुढे ही जी काही इन्फॉर्मेशन आहे इथे मी एंटर करतोय, इन्सर्ट मध्ये जातोय, इक्वेशन वरती क्लिक करतोय, मोर इक्वेशन्स मी इथे ते ऍड करून घेतो. बघा, मला याचं एक्सप्लेनेशन द्यायचं असेल. आता इथे इन्फॉर्मेशन आणि इक्वेशन मॅच नाही होत आहे, पण आपल्याला डॉक्युमेंटमध्ये इक्वेशन ऍड कसं करायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघतोय. त्यामुळे ही असलेली इन्फॉर्मेशन आणि ह्या इक्वेशनचा कसं काहीच संबंध नाही, पण आपल्या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला इक्वेशन कसं ॲड करता येईल, मग ते रिलेट हे नंतरचा प्रश्न आहे की जी इन्फॉर्मेशन आहे त्याचंच ते इक्वेशन आहे. हे आपण आपलं ॲक्च्युअल डॉक्युमेंट बनवताना ते जुळून आणू शकतो. पण इथे फक्त आपण बघतोय की आपलं जे काही वर्ड डॉक्युमेंट आहे त्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये इन्सर्टमधून आपण इक्वेशन्स कसे ॲड करू शकतो आणि सिम्बॉल्स कसे ॲड करू शकतो. बघा, इथे मला काही सिम्बॉल्स ॲड करायचे आहेत, तर मी इन्सर्ट बटनवरती जातोय, मोर सिम्बॉल्स वरती जातो. बघा, इथे तो मला सिम्बॉल्स आला. परत बघा, इन्सर्ट बटन वरती मोर सिम्बॉल्स, या पद्धतीने खूप सारे मला जो काही सिम्बॉल अपेक्षित आहे तो मी तिथे घेऊ शकतो. या पद्धतीने मला माझ्या डॉक्युमेंटमध्ये काय करता येणार आहे, इक्वेशन्स ॲड करता येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलंय तर इन्सर्ट मेनूमधून आपलं जे काही वर्ड डॉक्युमेंट आहे त्यामध्ये इक्वेशन्स आणि सिम्बॉल कसे ॲड करता येईल आणि त्याचा वापर करून आपलं डॉक्युमेंट अधिकाधिक चांगलं कसं करता येईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.